आणि परत तिथं आपल्या मोड्यावर येऊया. हां पकड, दिसतंय ना. पाणी घालता का बास काय होता. चिंबोरी ह्या काय काढला. पाणी मला वाटलं मासं आहे. आहे कोंडो नको वाले मारू. ओके बॉस. कुठली झाबलीतला पडल्यापासून भीती वाटतं. शितूक नेट टाकायचं लागतं. बघून टाक. अर्धा हात झाबलीत टाक. मग हे जाताना नाही दिसत होते, येताना दिसत आहेत कुर्ल्या. प्रो प्लेयर बघा, काहीतरी भेटलंय त्याला. हु इज दिस केलं. आता बघू काय करतोय ते. व्हॉट इज दिस. हिज फिश. पटिया का चुका वाटतं. तोंडात पकड, पुढे जाईल. हातात सोडल तेव्हा. तू सोड बिराज आता. पटिया का चुका. ह्या झाबला बा. ह्या बाई टाक, गुलिया बाई टाक. इकडे टाक गुलिया. हां इकडे टाक अजून गुलिया. काय हळूहळू टाकला कडेवरच पकडलाय ना. पर्यातल्या कुर्ल्या नाही ती पकडू. कशा घेते ती. सरपरी आहे ती. ती मरता कुर्ले. डेंगा फुटल्यावर पण मरेल लगेच. मरता कुर्ले म्हणजे एक दिवसच राहतात जास्तीत जास्त. उद्या सकाळी त्याची डेड बॉडी दिसेल. हां अशा निसर्ग